नमस्कार. दीप करिअर अकॅडमी देवणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि तुम्ही पाहतात DCA डिजिटल. तर चला तर मग पाहू. आता हे लेक्चर आहे जी रासायनिक अभिक्रिया बद्दलचा चॅप्टर आहे विज्ञान भाग 1 मधील. त्यामधील हे आपलं 6वं लेक्चर आहे. ओके, तर या लेक्चरमध्ये आपण अभिक्रियेचा पुढचा प्रकार पाहणार आहोत ज्याचं नाव आहे विस्थापन अभिक्रिया. ओके, तर विस्थापन अभिक्रिया काय आहे ते आता आपण पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्याच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या अपडेट सर्वात प्रथम तुमच्या स्क्रीनवर. चला तर मग पाहू विस्थापन अभिक्रिया म्हणजे काय. तर विस्थापन अभिक्रिया पाहत असताना याला इंग्लिश मधनं म्हटलं जातं डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. ओके, तर याची व्याख्या मी इथं दिलेली आहे, हायलाइट केलेली आहे. अशी अभिक्रिया ज्यामध्ये जास्त क्रियाशील असलेला मूलद्रव्य दुसऱ्या संयुगातील कमी अभिक्रियाशील असलेल्या मूलद्रव्याची जागा घेतो त्या अभिक्रियेला विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. किती सोपं आहे पहा. वाचल्यानंतर खूप मोठं वाटतं, पण एकदा समजल्यानंतर खूप सोपं वाटतं. तर ते एकदा समजण्यासाठी तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आणि पूर्ण व्हिडिओ पाहणं खूप खूप गरजेचं आहे. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलात तर ते आणखीन सोपं वाटेल. तर ते पाहण्यासाठी पहा, लक्ष द्या पूर्ण व्हिडिओ. तर अशी अभिक्रिया ज्यामध्ये जास्त अभिक्रियाशील असलेला मूलद्रव्य दुसऱ्या संयुगातील कमी अभिक्रियाशील असलेल्या मूलद्रव्याची जागा घेतो. म्हणजे काही तर विस्थापन होत आहे, एकाची जागा दुसरा घेत आहे. ज्याच्यामध्ये जास्त ताकद आहे तो काय करेल, ज्याची कमी ताकद आहे त्याला उचलून फेकून देईल आणि तो त्याच्या जागेवर जाऊन बसेल. ते कसं, आता ए आणि बी हा एक संयुग आहे. ओके, तर याच्यामध्ये जो बी आहे हा थोडा कमी अभिक्रियाशील आहे, त्यामध्ये जास्त ताकद नाहीये, वीक आहे तो. आणि जो सी दिसतोय तुम्हाला इकडे प्लस सी, ओके, तर हा थोडा जास्त ताकदवान आहे, म्हणजे जास्त काय क्रियाशील आहे, अभिक्रियाशील आहे. मग हा सी काय करत आहे, ह्या बी ला बाजूला काढत आहे. ओके, सी काय करतोय, बी ला बाजूला काढतो आणि आपण बी ची जागा घेतो. म्हणजे इथं विस्थापन झालेलं आहे कुणाचं, बी आणि सी चं. पण कशामुळे झालं, कारण सी हा जास्त अभिक्रियाशील आहे म्हणून, आणि बी कमी अभिक्रियाशील आहे म्हणून सीने काय केलं, तर बी ला काढून टाकून बी ची जागा घेतली. म्हणजे इथं विस्थापन झालं आणि याच अभिक्रियेला आपण विस्थापन अभिक्रिया म्हणू शकतो. अशी अभिक्रिया ज्यामध्ये काय, जास्त अभिक्रियाशील, सी हा जास्त अभिक्रियाशील आहे, जास्त अभिक्रियाशील असलेला मूलद्रव्य काय करतो, दुसऱ्या संयुगातील, आता हा संयुग ए बी वेगळा आहे आणि सी वेगळा आहे, दुसऱ्या संयुगातील जो कमी अभिक्रियाशील आहे त्याला काय करत आहे, त्याची जागा घेत आहे, त्याला बाजूला काढून. मग आपण यालाच काय म्हणतो, विस्थापन अभिक्रिया. अपेक्षा आहे तुम्हाला खूप मस्त समजलं असेल, पण आणखीन समजून घेण्यासाठी आपण थोडं पुढे पाहू यामध्ये काय होत आहे पहा. काही उदाहरणं आहेत, त्या उदाहरणावरून आपण समजून घेऊ की आणखी नेमकं कसं होतं. ओके, तर यामध्ये सी हा मूलद्रव्य जास्त अभिक्रियाशील आहे आणि बी कसा आहे, कमी अभिक्रियाशील. वरच्या रिएक्शन मध्ये पहा, कॉपर सल्फेट. ओके, CuSO4 म्हणजे कॉपर सल्फेट आणि प्लस Fe. कॉपर सल्फेट मध्ये आपण Fe म्हणजेच काय, लोखंड टाकतो. कॉपर सल्फेटच्या द्रावणात जर लोखंड टाकला म्हणजे Fe टाकला तर तो काय करतो माहितीये का, कॉपर हा कमी क्रियाशील आहे आणि Fe म्हणजेच फेरस हा जास्त अभिक्रियाशील आहे. मग हा Fe काय करत आहे, कॉपर सल्फेटला काढून टाकत आहे आणि त्याची जागा कोण घेत आहे, फेरस Fe घेत आहे. मग इथे पण विस्थापन झालेलं आहे कॉपर मध्ये आणि Fe लोखंडामध्ये विस्थापन झालं, म्हणून हे एका विस्थापन अभिक्रियेचं उदाहरण आहे. आणि आता अभिक्रियेचा शेवटचा प्रकार ज्याचं नाव आहे दुहेरी विस्थापन अभिक्रिया, डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन. पहा, वर पाहिलेली होती फक्त विस्थापन अभिक्रिया ज्यामध्ये फक्त दोन पदार्थ एकमेकाची जागा बदलत आहेत. पण आता पहा, पुढे पाहू दुहेरी विस्थापन अभिक्रिया काय असते. तर त्याची व्याख्या आहे, ज्या अभिक्रियांमध्ये अभिक्रियाकारकामधील आयनांची अदलाबदल होऊन अवक्षेप तयार होतो अशा अभिक्रियांना दुहेरी विस्थापन अभिक्रिया म्हणतात. आता इथे आयनांची अदलाबदल होत आहे ती पहा, ती कशी आपण पाहू. विस्थापन अभिक्रिया यामध्ये आयनांची अदलाबदल होत असते. तिथे एकच पदार्थ होता जो अल्टरनेट होत व्हायचा. इथे पहा, आता बी एक्सच्या जागी जाईल आणि एक्स बीच्या जागी येईल, म्हणजे आयन, आता समजा बी वर प्लस चार्ज आहे आणि एक्स वर मायनस, तर त्या आयनांची काय झाली, अदला बदल झाली आणि अवक्षेप तयार होतो. तर अवक्षेप तयार होतो हे समजण्यासाठी आपल्याला उदाहरण पाहावं लागेल. ते उदाहरण आपण खालीलप्रमाणे पाहू. पहा,
उदाहरण, त्याची काही कृती दिलेली आहे. कृती क्रमांक 3 ज्या अगोदर आपण पाहिलेली होती अगोदरच्या लेक्चरमध्ये, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. पहा कृती अशी आहे, बेरियम सल्फेटच्या द्रावणात पोटॅशियम क्रोमेट द्रावण घाला. काय मिळते ते आता पाहून. बेरियम सल्फेट ज्याचं सूत्र आहे BaSO4, त्याच्या द्रावणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पोटॅशियम क्रोमेटचे द्रावण घालायचे आहे, म्हणजे K2CrO4. हे टाकल्यानंतर काय होतं, तर इथे तुम्ही पाहू शकता काय झालेलं आहे नेमकं, तर SO4 आणि CrO4 या दोघांमधले अदलाबदल झालेली आहे. हे आयन्स आहेत आणि या दोघांमध्ये अदलाबदल झालेली आहे. म्हणजे एकाच वेळी दोघांमध्ये जर अदलाबदल झाली आयनांमध्ये, तर आपण त्याला काय म्हणतो आपण दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे म्हणतो. पहा अवक्षेप तयार होतो, म्हणजे थोडक्यात काय होतं, तर राख माहिती आहे तुम्हाला, समजा एखादा कागद आहे त्याला आपण जाळलं तर काय तयार होतं, त्याची राख तयार होते, तर त्याला अवक्षेप म्हणतो आपण थोडक्यात. ओके, तर तसे ज्यावेळेस तयार होईल त्याला आपण दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे म्हणत असतो. हे त्याचं उदाहरण आहे. तुम्हाला असं विचारलं जाऊ शकत नाही की उदाहरण लिहा, पण तुम्हाला उदाहरण दिलं जाईल थोडक्यात. हे पहा इथं दिलेलं आहे आणि तुम्हाला इथं सरळ सरळ लक्षात येतं की SO4 च्या जागी कोण गेलेला आहे, CrO4 गेलेला आहे, आणि CrSO4 च्या जागी SO4 गेला आहे, सल्फेटच्या जागी क्रोमेट आणि क्रोमेटच्या जागी सल्फेट गेलेला आहे. हे तुम्हाला पाहूनच लक्षात येऊन जाईल. आता यामधला फरक म्हटला तर त्यामध्ये एकच पदार्थ काय करतो, दुसऱ्या संयुगामधील याला कमी अभिक्रियाशील मूलद्रव्याला विस्थापित करत होता, पण इथे एका वेळी दोन्हीही पदार्थ विस्थापित होतात, आयन विस्थापित होतात. अपेक्षा आहे तुम्हाला ते समजलं असेल. जरी समजलं नसेल तर कृपया कमेंट करा कमेंट बॉक्स मध्ये, मी आणखीन सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करील. या नोट्स याच्या PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक दिली जाईल, त्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. थँक्यू.